ladies and gentlemen. It's one of those days when you are sitting in front of such stellar actors and you're given a cue card and then you realize how difficult it must be to learn dialogues. Right. So having said that, thank you for joining us here. Hutatma is a 14-part series. 7 will release on the 1st May and 7 a little later. The idea, of course, when Jayaprad came to us with the thought of converting the iconic book by Meena Deshpande into a series, we jumped at the idea and we grabbed it with both our hands because we really saw merit in it. And as the first episode would have shown you, there's a lot more to come. So from here on, Vidyut, which is brilliantly played by Anjali, she gets on to a journey of revenge, redemption. It's a very dangerous journey, wherein she ends up going to the highest corridors of power. And two things that stand out, because I've seen the series, in this are Jayaprad's direction and fantastic performances by all the actors. Can you believe, I mean, imagine just place these 5 people in one room and make them act. It is pure magic to see those scenes. It is pure magic. Okay, also additionally, we've seen a huge traction for all our before TV content, wherein a lot of people, all of you can watch all your favorite television shows like Lagi Razalaji or Chala Hawa Yudhya much before it comes on television on your personal mobile screens. So that is something which we will continue to do. And I had never thought I would ever get a chance to stand in front of all of these people and ever talk. Ashwini, who's my friend and who I have had the pleasure to direct earlier, who till today morning did not know that I am with Z5, is here in front of me. All right. First time, you know, when it's always special when people watch something that you have made because you can see it in their eyes. Tumhi atapranta swatas baghat astat tyanche dole banun. Pahilyanda tumhala tyancha dolyat ते कसे रिएक्ट करतात हसतात का स्टन होतात का एकदम असं होतं का सो इट्स अ स्पेशल फीलिंग की अच्छा अच्छा म्हणजे मला जे वाटत होतं तेच तसेच रिॲक्ट करत आहे सो इट्स थँक्यू व्हेरी मच आय वूड लाईक टू थँक ऑल ऑफ यू फॉर बिईंग हिअर अँड बिईंग सच अ स्पेशल ऑडियन्स आणि अर्थात झीची टीम मिलिंद महेश रोहन आणि ऑफकोर्स टी के सर की ज्याने इतका फेथ दाखवला यू नो हू शोड ट्रिमेंडस फेथ इन अ प्रोजेक्ट लाईक दिस And I'm happy that Z5 is pushing the envelope with such content. Thank you. And of course, to my great cast and crew, ki tumhi nusta ek disha dakhvat asta, boat dakhvat asta, te kuthe jaycha ite destination tyanna shodhaycha asta. Tyamule it's all because of them. Mi nusta nimitta aahe. Thank you. Ha saghyanni aiklay maza experience kasa hota, pan मला बऱ्याचदा वाटतं की काही कामं तुम्ही आयुष्य जगत असतात आणि तुम्ही काम करत असता आणि कुठेतरी एक संधी मिळते की जेव्हा तुमचं आयुष्य आणि काम एकच होतं तर ह्या हुतात्मा करताना तसं झालं माझं आयुष्य आणि काम एकदम एकसंध ज्याला म्हणता येईल ते झालं आणि विद्युतने खूप जगण्यासाठी खूप साऱ्या गोष्टी खूप दिलं तिनं आणि माझंही खूप सारं घेऊन टाकलं ॲज अन ॲक्टर म्हणून माणूस म्हणून खूप साऱ्या गोष्टी बघता आल्या सगळ्या ह्या दिग्गज कलाकारांसोबत काम करता आलं सगळ्यांना बघता आलं शिकता आलं खूप कुटुंबासारखे आम्ही सगळेजण होतो आणि असं काम करायला मिळणं खूप नशिबानं सगळं काही जे म्हणतात ती भट्टी जमून येते तर खूप नशिबवान समजते मी की मला असं काम करायला मिळालं क्या बात सगळ्यात पहिल्यांदा तर मी सांगेन की प्रत्येक कॅरेक्टर खूप लेअर्ड आहे द वे ही हॅज रिटन इट त्यामुळे प्रत्येक माझंच नाही प्रत्येक कॅरेक्टरचं एक काहीतरी म्हणणं आहे आणि त्यांचे काहीतरी डायलेमाज आहेत जे तुम्हाला जसे तुम्ही वेबसिरीज बघाल तुम्हाला कळेलच पण एक मला आवर्जून सांगायचं आहे की बऱ्याचदा हुतात्मा चौक हा माहिती आहे सगळ्यांना किंवा माझ्या जनरेशनला संयुक्त महाराष्ट्र चळवळ हे असं मी ऐकलं आहे काही लोकांनी ऐकलं पण नाही आहे माझ्या जनरेशनच्या तर आय थिंक Z5 खऱ्या अर्थाने कौतुक करीन मी कारण आत्ता जो करंट सिनारिओ किंवा करंट जो ट्रेंड आहे वेबसिरीजचा त्याच्यामध्ये ही इतकी स्टँड आउट होते आणि त्याचं एक धाडस Z5 केलं तर खऱ्या अर्थाने मी सगळ्या Z5 टीमचं कौतुक करील आणि मला खात्री आहे की माझ्या जनरेशनला एक कुठेतरी सगळ्या गोष्टी ग्रँटेड घेण्याची सवय नकळत झाली आहे कारण मी नेहमी म्हणतो इंडिपेंडन्स वी वर बॉर्न इन अ इंडिपेंडंट कंट्री मुंबई पण
महाराष्ट्राचा अविभाज्य घटक होताच, जन्माला आलो तेव्हापासून हे माहिती होतं, पण त्याच्यामागे किती लोकांनी स्वतःचे प्राण गमवले ही त्याच्यामागची जी हिस्ट्री आहे, किंवा 1 मे आपण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो पण खऱ्या अर्थाने त्याची पार्श्वभूमी काय आहे हे या वेबसिरीजच्या माध्यमातून मांडल्या जात आहे. आणि मला असं वाटतं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आणि आजचा एपिसोड आम्ही सगळ्यांनी पहिल्यांदाच पाहिला आहे, सो आत्तापर्यंत एपिसोड बघितला नव्हता पण एकंदरीत ते सगळ्यांची भट्टी जमली होती, त्यावरून मी इंटरव्ह्यूजमध्ये म्हणायचो की तुम्हाला, मला आशा आहे की तुम्हाला नक्की आवडेल, पण हा एपिसोड बघितल्यावर मला खात्री आहे की ही खूप आवडेल सगळ्यांना. आणि आय होप की ही एक ट्रेंड सेटर वेबसिरीज मराठीमध्ये असेल. आणि थँक्यू जयप्रत मला कास्ट केल्याबद्दल, इट वॉज अ प्लेजर वर्किंग विथ द होल टीम. थँक्यू सो मच. हो म्हणजे की एकतर मी सिरियस भूमिका पण केलेल्या आहेत पण ते सिनेमे लोकांसमोर येत नाही आहेत काही कारणांमुळे. आणि मी नाटकांमध्ये खूप जास्त काम करतो जिथेही फारसे लोक येत नाही आहेत. तर म्हणजे मी नेमक्या अशाच गोष्टी केल्या ज्या पॉप्युलर झाल्या आणि जिकडे मी ॲक्च्युली कॉमेडी कॅरेक्टर केलेला आहे. तर मी पहिल्यांदा जयप्रतनी जेव्हा मला भेटायला बोलवलं होतं तर त्यांनी तो सगळा रोल सांगितला आणि मला असं एक मनातला अभय आला, तो म्हणला अरे कोणीतरी सिरियस रोल करता आपल्याला कन्सिडर करते म्हणजे आयुष्य चांगलं चाललं आहे आपलं अशा ह्याच्याने. तर मी म्हटलं जयप्रतला अरे तू मला कशामुळे कास्ट करतो आहेस, तर तो मला म्हणला की मला एका इनोसंट चेहऱ्याच्या मागे एक हरामी माणूस आहे असा कॅरेक्टर हवा आहे. म्हटलं यार फायनली मला कोणीतरी ओळखलंय. दिस इज नॉट अ कोर्ट वेर यू हॅव टू आन्सर इन येस ऑर नो. I can't say it in one sentence I can tell you. When present becomes past, and after it has become past, the then present generation watches it, along with the generation of the past, and generations in between, it has multiple perceptions. And I think this is the unique feature. And another thing is, very few things are based on authentic research. Between virtual and real, the only connecting thing is authentic research. So that is neither real nor fantasy, but it's a marriage of two. I think that's also second unique feature of this film. Thank you. देखिए शुरुआत उस हुतात्मा कादंबरी से हुई, लेकिन जैसे कि डॉक्टर साहब ने कहा कि सिर्फ जब हम एक फॉर्मेट से दूसरे फॉर्मेट में अडेप्ट करते हैं तो हमें उसमें कुछ नया ढूंढने की ज़रूरत होती है. और ये हमारी कोशिश थी कि हम कोई एक पॉलिटिकल आइडियोलॉजी या कोई एक पॉलिटिकल स्टैंड के परे जाकर एक ह्यूमन स्टोरी कहने की कोशिश करें. तो ये पूरी तरह से सिचुएशन कॉम्प्रिहेंसिवली समझने की ज़रूरत थी. तो संयुक्त महाराष्ट्र के विषय में जो कुछ लिखा गया है, जो किसी भी आइडियोलॉजी का है, उस सब का रिसर्च हुआ, उस सब के बारे में हमने पढ़ा और उसमें से ये कहानी ढूंढ के निकाली. ये जो किरदार है ये शायद फिक्टिशियस है लेकिन ये कहीं से डिराइव हुए है. मतलब फिक्शन इज़ ऑलवेज एन एक्सटेंशन ऑफ रियलिटी. ऐसा ऐसा हुआ था लेकिन ऐसा ऐसा हो सकता था, तो वहाँ से फिक्शन शुरू हो जाता है. तो ये सब किरदार है, जैसे सचिन खेड़ेकर जी का वारा करके जो एडिटर है, ऐसा ये फिक्टिशियस है लेकिन ऐसा ये कोई एक दो तीन संपादक थे उस जमाने में, उससे डिराइव किया गया है. मालिनी ताई सामंत हु प्लेज अ सोशल एक्टिविस्ट इज अगेन फिक्टिशियस बट इट इज़ डिराइव्ड फ्रॉम सेवरल कैरेक्टर्स दैट एग्जिस्टेड एट दैट टाइम. इवन फॉर दैट मैटर विद्युत लता सावंत, विद्युत. तो ये पूरा फिक्शन है लेकिन फिक्शन सच्चाई पर ही आधारित होता है. We get into the allied conversation. I would rather speak about Hutatma once again. आम्ही सगळेजण जे 5 जण दिसत आहेत, वी प्ले पंचमहाभूत. पंचमहाभूत म्हणजे शेक्सपियरच्या नाटकामध्ये, इन अ शेक्सपियरियन प्ले देर आर विचेस हु आर पार्ट ऑफ दी प्ले. दे नो वॉट इज हॅपनिंग अँड दे रिॲक्ट ऑन whatever is seen, and they are treated as the as in between the audience and the story. The panchamahabhut ya serial madhe je sagle buddhivadi ani jancha baddal bolna challe te khup